दिष्ट काढायला लागलो आजच कमेंट आली का दिष्ट बघा लाड लाड बघा फक्त नीट तर झाले तयार मी आता चला बॅग भरते पण पॅकिंग चालली आहे या महिन्यात म्हणजे आता या 8 दिवसात मी जवळपास 5 ते 6 वेळा पॅकिंग केली आहे आणि त्याच्यात दोन दिवसाच्या हॉल्टनं एकदा ढोरळा मग कोल्हापूर मग लांबजरा मग पुन्हा ढोरळा आता पुन्हा लातूर कारण की गाडी कॅन्सल झाली इथं दाराची येणार होती ती त्यामुळे आता चालले तयारी लातूरला जाण्याची तर थंडी प्रचंड आहे बघू कसं काय होतं रेड बस वर विश्वास ठेवू नका सगळ्यात महत्वाचं वाईट आहे तर मला जर विचाराल रिव्ह्यू रेड बस खूप गैरसोय झाली आहे 0 कारण की आम्हाला म्हणजे सगळं आमचं स्टेटमेंटच बदललं हो ना कारण आम्ही ठरवलं होतं की तर दारातून मस्त बसायचं काही टेन्शन नाही पण आता रिटर्न आम्हाला तेवढ्यासाठी त्यांच्या मिसगाईडमुळे लातूरला जावं लागतंय सो तुम्ही सुद्धा काळजीपूर्वक बी अवेअर एकदा कॉल करा आणि विचारा की कसं काय आहे ते आणि आपण पण खात्री करून पेमेंट केलेलं होतं 2 दिवसापूर्वी पण तरी कधी कधी होऊ शकतंय तर चला आता पटकन हे सगळं साहित्य भरू बघा सगळा माहोल तयार झालेला आहे जानेवारी तर आता आवरतो आणि थोड्या वेळाने भेटतो श्रीनं काय केलं सांग की पाणी घेतला बॉटल मध्ये आणि त्याच्या माझे टाकले आणि टोपण आणि पुन्हा थुआ आणि त्यानं काय केलं परत काय माझे ना झोप झोपला या म्हणजे उन्हाळ्यात उन्हाळ्यात येतो मामा उभारलेलो तर बघा मैनं मला काय काय दिलंय मी आता कोल्हापूरला गेलाच दाखवते आणि आता सध्या तिचा आग्रह आहे की बांगड्या घालून जा म्हणून म्हणजे रेग्युलर साठी ते गोटाने खाली आहेत त्या चुड्या पण दिलं बा मी आधी काढते मग हे या बँगल्स आहेत तर त्याची इच्छा आहे घालून जाऊन मग ह्या काढते आता मी लांबजण्यात घेतलेल्या आणि ह्या घालते अशा आहेत आता ह्या घालते मी आणि तुम्ही तर पाहिलं लांबजण्यामध्ये घेतलेल्या मी स्पेशल असं आणि मेनली तिचं होतं की म्हणजे तसं तर ते एक्सपेक्ट करणार तिला आवडणारी नाही की मी दिलेला पण पहिला तिचा मोबाईल खराब झालेला त्यामुळे म्हटलं चला आणि सिम कार्ड टाकलं आणि ह्यावेळेस तसलं जिओ ह्याचं नाही काय ग आधीच कोणतं होतं जिओ वोडाफोन ते कॉलच व्हायचं रेंज हो ह्याला ती करून देतात तुला नुसतं दाबलं की मला फोन ह्याच्यामध्ये चार्जर हे माझ्या दिवाळीचे छोटस गिफ्ट तसं स्मार्ट फोन द्यायचा होता पण तिला ऑपरेट करता येईल माझे व्हिडिओ पण बघता यावे ह्या हिशोबाने द्यायचा होता तिला ऑपरेट करता हे त्याचं चार्जर त्याच्यातच ठेवायचं आणि तेवढं ती सेटिंग करून देतो पावती वगैरे हे कसं वाटलं सांग मला याच्यावर एकच कॉल दुसरं नाही त्याची पावती ती भया पण करू शकते तिला नव्हतं ही कुडीत कुंकू लिहायला म्हणून अजून दुसरी पिशवी बनली आता होते भरलं डबल नाही
हे रडू नको. टाकते संध्याच्या जवळच्या माहिराचं सोनं लेक सौख्याचं औक्षण लेक बासरीची धून लेक अंगणी पैंजण लेक चैतन्याचे रूप लेक अल्लड चांदण लेक रंगाचं शिंपण लेक गंध हवामान लेक परक्याचे धन बाबा तुटतो आतून आला गोठलेली क्षण शुभ मंगल 8 तारखेला बुडू दे 8 वाजता तुला वाईट वाटत मला द्या खरा पुन्हा मुलीला तच वाटत राम तिचं सांग 8 वाजता मी येतो तुला सोडायला मी येत असतेस का अडचण मी येतो तुला सोडायला मला काय किती मी काम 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 नुसतं काय काय करायला नाही आता काय नाही दिष्ट काढायला लागलो. आजच कमेंट आली एका ताईंची दिष्ट काढा वर्षाची म्हणून. त्यामुळे ते सारखं आजारी पडायला लागले. खालचे बसले असतील आता तू वाकायला येते का तुला मी खाली बसते काय टेन्शन घेत नाही यायचं म्हणतंय येतं का ना कधी पण येतोय. त्याला यायचं म्हणतंय छान आहे छान दिसायला लागला आता. ए पिलुले चल बाळा चल पप्पा पण येणार आहे चल. गाडीवर पांघरून बसणार आता. तूच काळजी झोपी जायला एवढं नका कशाला उग्या शाल घेतलेली असते तर ब्लँकेट बघा. ब्लँकेट बघा का ती बरी असते का परत खाली की तू निष्ठत नाही मग ती बघा लाड लाड बघा बघा. आता आम्हाला कुठवर बी गेलतात बापरे चला येऊ का काळजी घे बघ तुझी स्वतःची पण घे. तू फक्त नीट सगळे चांगले राहा. बाय चिकू. काळजी घ्या. फोन कर हो तुम्ही सगळे काळजी घ्या. स्पेशली भया मला काय होतं एक ग्रेड जास्त काळजी घे. हा चला आजोबा बाय. तिकडे वरी आहे आजोबाला ऐकू गेलं नाही. आजोबा बाय चला चालतं हो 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 व्यवस्थित जाता हो काय हो हो काळजी घ्या सगळे हो बाय. आता मी मध्ये आलोय आणि पांघरून बसलो हा नसरी. काय आम्हाला दुसरं मिळालं वाहन ट्रॅव्हल्स वगैरे मिळाली किंवा काय ते
मुरुड मधून गाडी पार्क करायला लावली पाहुण्याच्या इथं है ना? सोबत हो. आणि इथून मग आता बसने जाणार लातूर पर्यंत. आणि रेड बस आणि मानसी ट्रॅव्हल्सनं आम्हाला खूप मानसिक त्रास दिलेला आहे त्यामुळं आठवणीत राहते काय आहे त्याचे. म्हणजे आपण पुढे आता इन्क्वायरी करूया नेमकं काय काय झालं ते. सध्या वेळ नाही त्यामुळे. पाहुण्यांचा पाहुणचार. नाही पित नाही. चला येतो, चला दाजी येतो मग आम्ही. ते म्हणतात ना माहेर सोडून जाताना फिलिंग काय वेगळंच असतं. तर मागच्या वेळी आम्ही लांबचं नेऊन गेलो त्यामुळं एवढं काय वाटलं नाही, पण ह्यावेळेस खूप वाईट वाटत होतं घरातून येताना. आणि गंगा जमुना वाहत होत्या. नाही तुमच्या नव्हत्या का मागच्या वेळी व्हायला. प्रत्येकाला आपलं घर सोडून येताना असंच वाटतंय. आणि तुम्ही अनुभवलं असेल मुलीला काय वाटतं तिचं घर माहेर सोडताना, कारण तुम्ही तिकडनं येताना लांब जाऊन कसं वाटत होतं. खूप वाईट फिलिंग असतं आपल्या घरच्यांपासून लांब राहायचं म्हणजे. तर आता चला स्टँडला जातोय आम्ही आणि गाडी वगैरे इथं पार्क केली आहे. तर दाजी देतील पप्पांना उद्या. काळी पिवळी जिंदाबाद. किती वर्षांनी काळी पिवळी सगळे अनुभव घ्यायला पाहिजेत तसं. आणि वेळ शिकवते मेनली. तर आता निघालो आम्ही लातूरला आणि लातूरमध्ये पोहोचलंच कंटिन्यू करूया. स्त्रीला बाळाला आमच्या उलटी झाली आहे कधी नाही तर है ना पिल्लू. तर आलोय आम्ही आता लातूरमध्ये. आता ट्रॅव्हल्स पॉईंटकडे जातो. खरं आजचा प्रवास खूप हेक्टिक झालाय. म्हणजे कसं खूप दिवसभरात प्रवासातच होता. ट्रॅव्हल्स ऑफिसच्या इथे थोड्या वेळातच आमची गाडी आहे. सो वेट करतोय. श्रीने वॉमिटिंग केली आहे. ड्रेस बऱ्यापैकी घाण झाला त्यामुळे त्यामुळे मला चेंज करायचं आहे. तर आता एका ठिकाणी आलोय आम्ही, चेंज करतो आणि मग परत गाडीत बसतो. श्रीने पण कपडे चेंज केलेत, मी पण केलेत आणि सुदैवाने खूप चांगली लोक भेटतात तिथे. आता इथंच एका हॉस्पिटलच्या जवळ आहोत आणि त्या मेडिकलवाल्या काकांकडनं आम्ही घेतले. कारण वॉमिटिंगचं ते बघून मला आता वॉमिटिंग यायला लागले. तर चला घेते टॅबलेट. आणि श्रीला गंध बघून वॉमिटिंग गेली. आम्ही आता टाइम झाला. थँक्यू सो मच. ही इज व्हेरी हेल्पफुल मॅन. खरंच खूप मदत झाली तुमची. थँक्यू. आणि निघतोय आम्ही आता. गाडी आली आमची. सो लेट्स गो. आता आमची ट्रॅव्हल्स यायला जरासा वेळ आहे. हो बर. टाइमपास चाललाय श्रीचा है ना. खूप लेट झालाय. आज खूप लेट झाला खरं. तरी किती घाणेरडी बस आहे बघा. काय आता कसं करायचं सांगा. एवढं घाणेरड जर म्हणलं तर आता बसलोय आम्ही ट्रॅव्हल्समध्ये. निघालोय आता कोल्हापूरला. सकाळी पोहोचू मे बी 6 पर्यंत, कारण लेट आली गाडी. आज 11:30 वाजलेत आम्हाला इथेच. खूप जास्त हेक्टिक झालं सगळं. श्रीला वॉमिटिंग झालं 2-3 वेळा प्रवास. त्याला तरी काय म्हणणार ना, त्या एकाच दिवसात 3 वेळा जाणं येणं म्हटल्यानंतर ते होणारच. उलट त्याचं कौतुक करावं तेवढं थोडं असं मला वाटतं की या एजमध्ये तो एवढं तरी करू शकतो. मला तर खूप जास्त कसं तरी ते होतं. मी गोळी घेतली ॲक्च्युली उलटीची. तरी पण आता जाणं तर उद्या भाग आहे, कारण यांना ड्युटी आहे. आणि श्रीचं पण स्कूल आता लवकरच सुरू होतं आहे. सो त्यासाठी निघतोय आम्ही कोल्हापूरला. आणि आता भेटूया यानंतरचे पुढचे ब्लॉग्स कोल्हापूरमधले तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मग आता निघतोय. बाय बाय लातूर. चलो सकाळी भेटूया. हा बोला. काय म्हणशील. काय नाही, कोल्हापूरला उलटी झाली ना. आणि माझं बघा काय आहे. बघा मंगळसूत्र इथं घालायची निघणार नाही आणि काय घालायचं आज टाकून शकतो. हा नवीन कन्सेप्ट आणली बघा. आय मंगळसूत्र. की एका दिवसामध्ये आपण लांब जना ते लातूर आलो.
लातूर ते डोराळा, डोराळा ते लातूर, लातूर ते कोल्हापूर. एवढा प्रवास एका दिवसात म्हणजे एक दिवस आणि एक रात्र. हो ना. काय म्हणतो आपण सगळे लातूर ते कोल्हापूर, कोल्हापूर ते आलोय आम्ही कोल्हापूरमध्ये. चला अजून झाली का झोप? कशाची झोप नुसतं. जायचं चला 2 बॅगा घेऊन गेलो तो 4-5 बॅगा घेऊन आलोय आता. जायचं का मग? चला आता घरी निघूया लवकरात लवकर तयार होऊन, मला पण ड्युटीला जायचंय. चला सुखरूप पोहोचलोय आम्ही घरी. तर आजचा ब्लॉग हा इथेच थांबवते. भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. जय शिवराय.